राष्ट्रीय संत रविदास महाराज यांचे 150 वर्षापूर्वीचे ऐतिहासिक मंदिर दिल्ली विकास प्राधिकरण व दिल्ली येथील जातीयवाद प्रशासनाने 10 ऑगस्ट रोजी पाडले. याचा निषेध म्हणून देशभरात चर्मकार बांधवांनी आंदोलन केले. सोमवारी उल्हासनगर येथील कॅम्प नंबर 1 पासून ते प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढून या घटनेचा निषेध केला. तसेच राष्ट्रीय रविदास समाज विकास संस्था यांच्या माध्यमातून प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी हरी अल्लाडसह आधार न्यूज उल्हासनगर. 600 वर्षांपूर्वी राजा सिकंदर लोधी यांनी संत रविदास महाराजांना गुरुदक्षिणा म्हणून जी 12 एकर जागा रविदास मंदिरासाठी दिली होती त्या मंदिरावर त्या जागेवर 150 वर्षांपूर्वी संत रविदास मंदिर ऐतिहासिक असं प्रचंड मोठं मंदिर बांधलेलं होतं. ते मंदिर 10 ऑगस्ट रोजी दिल्ली विकास प्राधिकरण आणि दिल्ली सरकार यांनी जागा बळकावण्याच्या हेतूने ते मंदिर पाडलंय. त्या जागेचा 7-12 आजसुद्धा संत रविदास महाराज मंदिर या नावाने आणि जागा दान दिल्याची ऐतिहासिक नोंद आजसुद्धा दिल्ली सरकारकडे उपलब्ध आहेत. आणि स्वर्गीय बाबू जगजीवनराम यांनी त्या मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे अशीसुद्धा दिल्ली सरकारकडे नोंद असून तरी त्यांनी जातीवादी भावनेतून आणि एक बहुजन विरोधी भावनेतून सदर मंदिर 10 ऑगस्ट रोजी पाडलेलं आहे. या घटनेचा निषेध म्हणून पूर्ण भारतामध्ये जागोजागी निषेध मोर्चे व रोष प्रदर्शन आंदोलने सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उल्हासनगरमध्ये आम्ही आज दिनांक 19 रोजी एक रोष मोर्चा निषेध मोर्चा आयोजन केलं होतं जो 1 नंबर बस स्टॉप येथून सुरू करून माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन आम्ही संपवलं आहे.